तर नमस्कार मंडळी, मी आहे प्रथमेश. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल स्वागत करतोय. त्याचं नाव असा मालवणी हंटर. तर आज मित्रांनो काय विषय झालो, आज मी गेले 8 दिवस तिची वाट बघत होते. ती वस्तू येईल आता ती वस्तू खायची. तर ती वस्तू अशी असा की आपल्या चॅनलला खूप तिचा उपयोग होणार असा अशी मी वस्तू मागवलेली आहे. ती वस्तू एक जरा वेळ झालो. नॉर्मली मी ज्या ह्याच्यावरनं मागवलेलं आहे ना, त्याच्यावरनं 4-5 दिवसात पार्सल येतात. माका एका जरा लेट झालो, कारण काय माहिती त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असतात. पण आज ही फायनली गोष्ट इलेली असा. ती वस्तू काय हा ती तुमका दाखवतले असेल, त्याच्या आधी तुम्ही इंट्रो बघून घ्यावा. तर ती वस्तू असा थांबा दाखवतो. ही ह्याच्यात हे आताच पार्सल रिसिव्ह झाला. तर मित्रांनो, कॅमेरा लावले, स्टँडवर लावले, हातान काय धरून नका रेकॉर्डिंग करू, कालाग नाही. हे बघा दिसतं आता दोन वेळे हात माझी फ्री आहेत. आता मी ही अनबॉक्सिंग करू शकतो. चला ही बघा माझ्याकडे चिकट बघा, ही कच्ची आमची असं करून पटकन. तर ही वस्तू काय आहे तर तुमका समजलाच असताना का काय काय लोकांका समजलं असताना, तरी पण तुमचं तर ह्या असा ग्रेनॅरो कंपनीचा वायरलेस मायक्रोफोन. हे व्हिडिओ स्पॉन्सर नाही, आधीच तुमका सांगते स्पॉन्सर बिसर काय नाही. एकदम सील पॅक केलेला बॉक्स. पहिली अनबॉक्सिंग मीच करते याची. कसं ओपन होतं ना, एकच नंबर. ह्यो अडॅप्टर हा, एका चार्जिंग केबल आहे दिलेली आहे. ह्या काय दिला ह्या हाती काय केबल आणि असतं ते कळत नाही. हां, याच्यात ह्या नॉईज रिडक्शनसाठी फोम दिलेला आहे. ही टाईप सी केबल. हां, म्हणजे जे बेसिक गोष्टी असतात ते सगळे दिलेले असतात त्याच्यात. म्हणजे असं म्हणा नको की फक्त आम्ही माईक कधी दिला तुमका ना, बेसिक गोष्टी असतात ते सगळे दिले. या का दिले मी हां, याचं सपोर्ट दिले नव्हतं. त्याच्यानंतर ह्या असा मेन माईक. वा काय क्वालिटी आहे ना. बघूया आधी थांबा, एका बाजूक ठेवतोय. याच्या आतमध्ये काय दिलं नाही ते बघूया. वॉरंटी कार्ड आणि ह्या रामायण दिलेला आहे बघा. या कोणच वाचत नाही. ह्या देतात ना, कशाक देतात काय कळत नाही, कोणच वाचत नाही. हे रो हां, टू इन्शुअर हे तुमका क्वालिटी पण दाखवतले. जरा थांबा, म्हणा नको लगेच क्वालिटी दाखवले नाही म्हणा. काय 1 इयरची वॉरंटी दिल्याने बरा केल्याने. अजून काय काय नाही. बॉक्स पण बरं आहे बघा. चला बाकी सगळं आता मोठा ठेवूया. तू आधी ह्याच्या तिकडे चल. उपयोग काय आहे हां, ह्याच्यात आता हे असं मेन प्रोडक्ट. चला बाजू मला तुमचं बाजू चला. तर हे असत मेन प्रोडक्ट. ह्या असं माईक. का चालू करू बघूया. चालू झाला. याच्यात काय लाईटिव्हिटी नाही का. कसं क्लिप दिलेलो एका पण टाईप सी चार्जर. माईक ही लाईट पेटली बघा. काय माका माहिती नाही. मी तुमका काय करतो माहिती आहे, ह्याची सेटिंग बघतोय आणि डायरेक्ट मोबाईलला कनेक्ट करतोय आणि डायरेक्ट तुमच्याशी बोलतोय. तर मंडळी आवाज कसं येतं तर मग काय तुम्ही सांगा जरा, कारण आता मी कॉलरला लावलं आहे. आवाज कसं येतं माका काय माहिती नाही. मी डायरेक्ट जर इथून मोबाईल काढलं आहे ट्रायपॉडवरनं ना,
तो डायरेक्ट तुझ्या मोबाईल एक दुसऱ्या माझ्या एका मोबाईल काय म्हणतात का अरे म्हणतात ते का मोबाईल सेल्फी स्टँडला लावलेलो आहे डायरेक्ट मोबाईल. त्याच्यामुळे माका आवाज कसो येता काय माहिती नाही. तुम्ही माका सांगा आवाज कसो येता त्याच्या आधी माझ्या. आता माका सांगा आवाज माझा कसा येता, तो क्लिअर येता की एकदम जरा फुसड येता आता पण तुम्ही माका सांगा. तर असो होतो माझा माईक. आता जर आवाज क्लिअर येलो तर चांगलाच होईल. आता ह्या पुढचे तुमका सगळे व्हिडिओ ह्याच्यावर तुमका गावतले. कारण यूट्यूबच्या व्हिडिओसाठी ह्यो किती उपयोगाचो ह्यो म्हाका तुमका सांगायची गरज नाही की आता लोकांका सगळं समजतं की यूट्यूबसाठी काय काय लागतं. त्यासाठी मी ह्यो माईक मागवलो. ह्या माईकची किंमत म्हाका पडली अराऊंड काहीतरी 790 रुपये. 790 रुपये म्हाका ह्यो माईक पडलो. आणि क्वालिटी बघूया. आता आजच ऑर्डर केले, तुमच्या पुढं अनबॉक्सिंग केले. क्वालिटी कशी आहे ती म्हाका पण माहिती नाही. क्वालिटी आणि याची रिलायबिलिटी कशी आहे ती म्हाका समजात. आणि त्याच्यावर मी तुमका 4-5 दिवसानंतर सांगेन की म्हाका ह्यो माईक कसो येलो, त्याचं फीडबॅक काय, तर तुमका लवकरात लवकर सांगतले. तर पुढचा एवढाच. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बरे राहा.